भाजप प्रवेशाचा निर्णय योग्य वेळी घेणार, एनडीएचा घटक असल्यानं भाजपच्या मंचावरच जाणार, खासदार नवनीत राणा यांचं वक्तव्य. नवनीत राणांचा स्वाभिमान मारला जाऊ नये याची भाजपनं काळजी घ्यावी, भाजप राणांचा युवा स्वाभिमान पक्ष संपवणार, बच्चू कडू यांचा भाजपला टोमणा. उद्धव ठाकरे उद्या मावळ दौऱ्यावरती, ठाकरेंचा मावळ लोकसभा मतदारसंघात जनसंवाद दौरा, मावळ लोकसभा मतदारसंघात 3 ठिकाणी घेणार सभा. राज ठाकरे पुणे शहर कार्यालयात अचानक आल्यानं कार्यकर्त्यांची धावपळ, कार्यालयात राज ठाकरे घेणार विभाग प्रमुखांची बैठक. वंचितची महाविकास आघाडीसोबत अजूनपर्यंत युती नाही, इतर पक्षांकडून बैठकीला बोलावल्यास जाऊ नका, प्रकाश आंबेडकर यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. घोटाळ्याचे आरोप केले त्यांनाच आता उमेदवारी, गडकरींचं नाव न देता कृपाशंकर सिंहांचं नाव पहिल्या यादीत, उद्धव ठाकरे यांची भाजपवर टीका. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे व्हॉट्सअप स्टेटस चर्चेत, यंदा भाकरी फिरवणार असा पोस्टरवर उल्लेख, तर बारामतीत सुनेत्र पवार यांचे ठेवले अनोखे पोस्टर्स. मराठा समाजाला सरकारनं फसवलं आहे, आरक्षणाला आडवा येतोय त्याला निवडणुकीत आडवा करा, विजय वडेट्टीवार यांचं मराठा समाजाला आवाहन. मराठा समाजाविरोधात सरकारची दडपशाही सुरू, 4 महिन्यांपूर्वी आंदोलन केलेल्यांवरती गुन्हे दाखल, जरांगेंचा फडणवीसांवर हल्लाबोल. मावळ लोकसभेत कमलाचाच खासदार, मावळचे प्रचार प्रमुख रवींद्र भेटगेंचा दावा, तर बारणेंना उमेदवारी देऊ नका, बाळा भेटगे यांना उमेदवारी द्या, सुनील शेळके यांची मागणी. किती जागा द्यायच्या फायनल न झाल्यानं राज्यातील नावं नाहीत, 4 जागा द्यायचं ठरलं की राज्यातील यादी येईल, वडेट्टीवार यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीला डिवचलं. हिंगोली लोकसभेच्या जागेवरती काँग्रेसचा दावा, हिंगोली लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून काँग्रेसच्या सचिन नाईक यांचं नाव चर्चेत. जेएसडब्ल्यू कंपनीला जयगड किल्ल्यातील समुद्रातील काम थांबवण्याचे आदेश, जयगड किल्ल्याच्या बुरुजाला तडे गेल्याच्या तक्रारीनंतर पुरातत्व विभागाकडून दखल. मुलुंडमध्ये पीएपी आणि धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विरोधात शनिवारी जाहीर सभेचं आयोजन, 7 मार्चपासून पीएपी प्रकल्पाच्या समोर मुलुंडकरांचं साखळी उपोषण. पुणे विभागाकडून 14 आगारांमधील 500 एसटी बसेसचं सीएनजीमध्ये रुपांतर, प्रदूषण मुक्तीसाठी राज्य परिवहन महामंडळाचा निर्णय. अभिनेता पवन सिंग यांचा भाजपकडून लोकसभा लढण्यास नकार, पश्चिम बंगालच्या आसानसोलमधून भाजपनं जाहीर केली होती उमेदवारी. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.